अपलोड डायनिता लाइव है लाइव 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 है लाइव है लिंक आहे त्याच्यावर गेला असेल चाललंय आता आता वेव हा तुम्ही सूरज लाइव I got it, I got it. काढूंगे चेक कर दोन बसेल मी आले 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 मोठा होतो काय होते लाईव्ह इकडनं लाईव्ह आहे थ्री पीपल्स आर वॉचिंग मग ठीक आहे चेक कर लाईव्ह चेक करा ना मी केलंय चालू आहे ना थ्री पीपल्स वॉचिंग येत आहे मला युट्यूबला हो कुशलदावर फोकस ओके बस आहे आतमध्ये आहे आम्ही भेटली परमिशन कोट दिला ना मी तुला श्रेयाकडे दिला श्रेयाकडे हो श्रेयाकडे श्रेया कोट दिला ना तुझ्याकडे रोशनकडे ना इकडे इकडे सूरजदा लाईव आहे आता नाही नाही आत्ता नाही बाहेर आलं ना मी प्रोस्त प्रिय होते प्रोस्तला सिनेमा आहे सिनेमा आहे नो परवा दादा माझ्या क्या आम्ही इकडे कॅथेड्रलच्या समोर एक्झॅक्ट हा हा स्टेजच्या एक्झॅक्ट इकडे देव करून जा याच्यामध्ये अकरा जण आहे चेक करत राहत घडी घडी लाईव्ह फक्त किंवा मला लिंक सेंड कर ना वी कॅन कम इन फॉर द लाईव्ह आफ्टर
चेक केलं लाईव्ह लाईव्ह मी जस्ट चेक केलं काय ना Стоп. Ну, Парвана сказал нам, просто вы снимаете это. Пока что, чуть-чуть. А, хорошо. Подождем, пока ждем. Я его дала руку. Саш, ты или бабушке дали? Да, Сереже дал, ну хорошо. Не, окей. Как пингвинчики. Дорогие друзья, уважаемые родители, уважаемые гости, преподаватели, уважаемые выпускники, мы начнем церемонию буквально через несколько минут, а пока, дорогие друзья, давайте под аплодисменты пригласим выпускников на сцену. कृषी तुझा फोन कनेक्टेड आहे का माझ्या वायफाय ला चेक करून Балтийского федерального университета имени Иммануила Канта. Дорогие друзья,
Warm greetings to all of you. Welcome to the commencement ceremony for graduates of the Higher School of Medicine belonging to the Institute of Medicine and Life Sciences of the Emmanuel Kant Baltic Federal University. И сейчас для всех выпускников прозвучит гимн студенчества. Now the academic anthem will be played for all graduates. Сейчас, дорогие друзья, прошу звучит гимн Российской Федерации. Дорогие студенты, мы из Российской Федерации. Кто-то может поехать в другие города, кто-то будет работать в частной медицине, но мы, как правительство региона, делаем очень много для того, чтобы те люди, которые приходят в наше здравоохранение, либо со студенческой скамьи, либо приезжают из других регионов, чувствовали себя нужными и важными людьми для нашего региона, для всего пациентского сообщества, к которому относятся потенциально все население нашего региона. Для того, чтобы поддерживать вас социально, в данном плане мы постоянно совершенствуем нашу региональную кадровую программу. За последние 5 лет мы предоставили более 200 служебных квартир врачам и среднему медицинскому персоналу, компенсировали частично ипотеку, ввели в этом году новую выплату 2 миллиона рублей по жилищному сертификату. Подъемные выплаты у нас есть для новых врачей. Мы милости просим и надеемся на то, что вы сделаете правильный выбор и сможете воспользоваться всеми этими мерами, которые я сказал. В заключение хочу сказать, что вы выбрали одну из самых благородных и гуманных профессий, но это очень сложная профессия, непростая. Я знаю, опять же, по рассказам своей мамы о том, как сложно бывает сохранять спокойствие, самообладание, потому что люди очень разные приходят, и, конечно, очень важно, самое главное, в этой профессии это любить людей и желать им добра, потому что только с таким настроем, только с таким посылом можно стать настоящим врачом. Я хочу пожелать вам успехов, счастья, здоровья, удачи. У вас все получится. Спасибо. Ректор Балтийского федерального университета имени Эммануила Канта Александр Александрович Федоров.
ректор of Emmanuel Campbell Cato University, Александр Терпов. Уважаемые! Дорогие коллеги! Сегодня у вас появилась альма-матер. Вы стали выпускниками Балтийского федерального университета имени Эммануэла Канта. И это навсегда. Вы принадлежите одной из самых благородных, самых сложных профессий, которая, как я думаю, является лучшей профессией в мире. Вы врачи. Будьте ответственны, целеустремленны и любите своих пациентов. От имени всей нашей огромной корпорации, университетских людей, я приветствую вас и желаю вам успеха и удачи. Мы пережили вместе с вами в Российской Федерации, с гордостью несите это знание, будьте нашими коллегами, пусть нас разделяют пространство и время, но для нас была большая честь. Будьте целеустремленны и решительно преследуйте поставленные цели. Заботьтесь о своих семьях, чтите своих родителей и наставников. Будьте здоровы и счастливы. Добрый путь, дорогие коллеги. Президент Балтийского федерального университета имени Эммануэла Канта Андрей Павлович Лебедев. Я считаю, огромный этап в вашей жизни. Но теперь стоит перед выбором, как будет складываться ваша жизнь, профессиональная жизнь. Но в любом случае вы будете учиться, и вы учиться всю жизнь. И я надеюсь, что тот потенциал, который вы получили в университете, поможет вам учиться везде, где вы окажетесь в воле судьбы. Что можно пожелать в этот день? Я считаю, что в первую очередь, конечно, особенно врачам, или уже врачи, надо пожелать здоровья вам и вашим близким. Я надеюсь, что в период времени может более бережно относиться к здоровью своему. Потому что вы несете на себе заботу не только своей личной, но заботитесь о здоровье других. Состоялось. Потом остальные постоянно реализовали. И наши коллеги, которые приехали, наверное, к себе на родину, будут там профессионально реализовываться для вас. Те, кто будет работать и в нашем регионе, и в нашей родной стране, хотелось бы надеяться, что вы себя ими реализуете. Ну и, конечно, мы рассмотрим на вас, на молодых людей, на ваших лицах. Мне хочется, конечно, надеяться на то, что вы будете счастливы. Личное счастье – это огромное благо, которое вы должны иметь. Без личного счастья, мне кажется, врач не может быть профессиональным, квалифицированным, настоящим. Мне хотелось бы желать, чтобы вы лично были счастливы. Когда у вас будет такой хороший человек, который поймет, в чем вас, ваш смысл вашей жизни, конечно, мне кажется, будет привлечь вам и реализовываться врачам, медикам. Всего вам хорошего. Счастья. Счастливо. Спасибо, Андрей Павлович. Руководитель научно-образовательного кластера Института медицины, наук и жизни Михаил Андреевич Агапов. Руководитель кластера Института медицины, наук и жизни Михаил Агапов. Дорогие родители, дорогие наши выпускники, теперь уже дорогие коллеги. Уверен, что каждый из вас хочет добиться успеха в профессии. И я вам скажу, что есть только один способ этого достигнуть. Это любить то дело, которым вы занимаетесь.
Я хочу вам пожелать всегда оставаться верным себе и тому делу, которому вы служите. Всегда следовать за своей мечтой и найти то, что вы будете любить всю жизнь. Хабиби. И директор Высшей школы медицины Сергей Владимирович Коленин. Айдар камлячи те дам он. Дорогие друзья, после многочисленной и значимой темы в вашей жизни, к этому дню шли многие-многие годы. Просто вдумайтесь, 84 зачета и экзамена. То есть 84 ступени, которые вы преодолели, гадали, чтобы выдержали все испытания с честью и достоинством. Отдельная благодарность мне бы хотелось сказать тем из вас, кто в тяжелые годы пандемии встал вместе со всем обществом, с государством, со страной на борьбу с пандемией. Помогли практически в Ленинградской области. Практически 2 года многие из вас помогали в больницах, в поликлиниках, параллельно учились. Большое вам спасибо за это. Я хотел бы поблагодарить родителей, которые много лет назад, кто-то 6, кто-то 7 лет назад, доверили ваших детей Балтийскому федеральному университету имени Кантора. Спасибо вам большое за доверие. Мы вам обещали сделать хороших врачей. Я думаю, что университет выполнил свое обещание, и вы получаете достойных и хороших врачей. Я хотел бы поблагодарить профессоров, преподавателей, которые вложили наших выпускников не только профессиональные компетенции, но и частичку себя, частичку души, частичку нервов, сил своих. Я думаю, что мы обязательно это будем помнить. Я сострадание больным. Мне очень бы хотелось, чтобы в вашем лексиконе было слово «сострадание». Сострадание к ближнему, сострадание к больному пациенту, чтобы вы относились к нему как к своему самому хорошему знакомому или человеку. Дорогие выпускники, любите своих пациентов, любите медицину. В добрый путь. Я приглашение приказа о выполнении учебного плана в полном объеме и успешном прохождении государственной договора. Аттестации приглашается руководитель образовательной программы Екатерина Геннадьевна Князева. Gentlemen, please welcome to the stage the head of education program. Лукашевич, Евгений Сергеевич.
Сохранение и укрепление здоровья человека. Клянусь. Клянусь. Быть
всегда готовым оказать медицинскую помощь, хранить врачебную тайну, внимательно и заботливо относиться массы национальности, языка и происхождения, имущественного и должностного положения, места жительства, отношения к религии, убеждений, принадлежности к общественным объединениям, а также других обстоятельств. Клянусь проявлять высочайшее уважение к жизни человека, никогда не прибегать к осуществлению эвтаназии. Клянусь хранить благодарность и уважение к своим учителям, быть требовательным и справедливым к своим ученикам, способствовать их профессиональному росту. Клянусь. Доброжелательно относиться к коллегам, обращаться к ним за помощью и советом, если этого требуют интересы пациента, и самому никогда не отказывать коллегам в помощи и совете. Клянусь. Постоянно совершенствовать свое профессиональное мастерство, беречь и развивать благородные традиции медицины. И ваши аплодисменты, дорогие. Ура! Преподавательский состав, спасибо большое. И, конечно же, вас, выпускники, мы поздравляем еще раз. लाइव है लाइव है
Sankalp Dada, live. I'm a doctor. Gaukari. Finally. Congratulations. नंतर 100 रुपये जमा करा बर का फोटोला प्रद्युम्नची कमेंट आहे कॉंग्रॅच्युलेशन्स टू ऑल हो सगळे बघताय गावकरी डिग्री दाखवा Yeah, live streaming on YouTube for the parents. Yeah, but still I managed on Wi-Fi. Congrats. Few words? Can you please take a photo of... Yeah. Stay in the audience for the next Okay. Da. Happy faces. Start. How's it? Very good. Good? It's streaming, next yeah? Next time, you? Yeah, sure. Next year, we will be there. Thank you so much. Thank you. Thank you. Hey, Shreya, degree samma. Few words? Live with it, degree bitli, man nikle.
एंड करूँगा आता लाइव करा था एंड नवीन बेटा विनोदा करूँगा लाइव एंड थाम ना होते ना कोरंच कोरंच सगळ्यांना भेटू सोबत येऊ मग नाही सगळ्यांना घेतली की हे माझे बाकी रे सगळ्यांना कॉंग्रॅच्युलेशन थांबा अजून मी लाईव्ह वरतीच अडकलो अजून हाय ब्रो हाऊ यू नेक्स्ट इयर या देवर ऍग्री टू गिव्ह नाव ओनली बट वी रिफ्यूज व्हाईट कोट्स म्हणले नेक्स्ट इयर मॅडम नॉट नाऊ सगळे एकत्र आणि घेऊ एंड करू यू करून एंड सगळे इथं गॅदर व्हा ना मग दुसरीकडे लोकेशन घेऊ चांगली तिकडे रोप घालून रेडी झाले ते म्हणून म्हटलं रोप मध्ये इकडे इकडे लाईव्ह आहे अजून मागे होतो मागे फ्रेम मध्ये नाही घेतली तिकडे रोप वाले तू घेत होतो आमचं पुढच्या वर्षात या वर्षी घेत होती ते हो सुरजदा तुमच्या पेरेंट्सची कमेंट आहे शो बाय वन वन ऑफ अस बस बस तुला पण यायचं लाईव्ह मध्ये नाही युट्यूबला चालू नाही म्हणून चला ना रोबरती ओ पवार साहेबाला लाईव्ह चालू झालं की देऊ नको फक्त आपल्याकडे एकतरी लागला काय रोप का एकतरी लागेल घेऊन पळून गेलो असतो एवढ्या वेळात तू गायब आहे त्यांची रिक्वेस्ट आहे वन बाय वन सगळे दाखव म्हणून पॅरेंट्सची हो नम्रताचे डॅडी नम्रता आय वॉन्ट टू अमोल पाटील आय वॉन्ट टू टॉक म्हणताय थांब तुझ बोल आता काहीतरी भेटलंय फायनली श्रेया दीदी कुठे चला श्रेया दीदीच्या पप्पांचा मेसेज ए चला ना गॅदर वाकी सगळे इकडं अरे आताच म्हणत होते घ्या म्हणे परवा नव्हतं म्हणे वेर आर यू व्हाईट कोट्स म्हटलं मॅम नेक्स्ट इयर वी आर या वर्षी चिट्टी वाजव चिट्टी चलत हे बाकीचे कुठे बघूत आपण आम्ही पोरून आल काय लागणार सत्य कुठे त्यांनी एवढं इम्पॉर्टंट डेट आले नाही गेलो भाकर म्हणून एक्झाम अरे सुरज श्रेया दीदी श्रेया दीदी तुमच्या पॅरेंट्सला बघायचं तुम्हाला युट्यूब लाईव्ह चालू हाय मम्मा हाय बाबा अजून बाकी कुठे तुमच्या बहिणीचा मेसेज आहे तुम्हाला बघायचंय तुम्हाला बघायचंय दिसतो असेल एवढ्या वेळात सांता दीदी करिअर असा चूज करो की पुरे करणे के बाद ये वाली खुशी आणी चाहिए प्रद्युम्न आफ्ताब भाई वॉन्ट टू सी यू युअर पेरेंट्स थँक यू सो मच फॉर युअर लव अँड एव्हरीथिंग थँक यू केलंय काका केलंय कुशल दा कुठे कुशल कुठे कुशल कुशल काय बोलतोय शिवानी दीदी शिवानी होते जस्ट अ मिनिट अरे शिवानी दीदी कुठे इकडे नाही
कौन कौन रहे आपने फोटो यस अंकिता दीदी अरे आर्टिकल साठी फोटोशूट करत होते ते लोक अरे कॉल काय मला माहित नाही लाइव रे बघू शकते का मी त्यांना नाही तू नाही बघू शकत ते बघताय तुला आम्ही चार संकल्प दादा शेरीवर एक्सपिरियन्स एक्सपिरियन्स खूपच चांगला होता 6 वर्षाची जर्नी ही झालेली आहे ह्या जर्नी मध्ये सगळ्यांना थँक्स जसं म्हणजे इकडे इकडे शिविंग ऑली म्हणतोय हो पाटील मी त्यांचं तो बिझनेस होता मी याच्यामध्ये क्लिअर नव्हतो माझ्या फोन मध्ये पण घेऊन ठेवलं तुझ्या पॅरेंट्सचा मेसेज तुला बघायचं अरे हे बघ आय वॉन्ट टू सी ज्ञानेश्वर रेशमा मोरे कॉन्ग्रॅच्युलेशन एक मिनिट पुरा गावी येतो संकल्प आता कसं हो लाईव्ह वर चाललंय फोटो काढायचा का याच्यामध्ये बोला माझी दिसली मम्मी आहे ना मम्मी होते ना हो तुम्ही मेसेज टाकले आय वॉन्ट टू सी देम म्हणून कमेंट्स आहेत त्यांच्या शिव दीदी कमेंट अनु फ्रॉम अनु कांदळीकर अनु म्हणजे आई हा ए कंधारे ऐक ना आपलं हो मग आहे की ए आता कंधारे आणि मी प्रवीण कुडकरकर याप्रमाणे आमची जोडी झाले आता सक्सेसफुल डिप्लोमा भेटलेला आहे शमिका आणि श्रेया तिकडे चल मी एमपीला घेऊन जा तिकडे मी माकोडला घेऊन पाठ तिला पण घेऊन होतो खूप चालेल काय म्हणतो एकदम मजेत संकल्प गायकवाड कुठे आहे त्यांच्या घरी चेतन गायकवाड नो ग्रॅज्युएशन रोल सांग की म्हणतात नाही आहे नाही नाही ग्रॅज्युएशन रोल नाही आहेत त्यांना उशीन घेतात
सगळे तिकडे गेले बघू सूर्यदंत फक्त रेड डिप्लोमा पाहिजे जाऊ दे आपल्याला चला Vinay Dada will be shortly here. Currently going with the seniors. Just a minute. हा रोब्स मध्ये बघायचंय तुम्हाला आता दिस इज मी आलोय प्रवीण दादा हे कसं वेदांत वाणी अरे चुकले माझे बिबरा भाई मिसिंग यू एव्हरी वन हुई दिस मीटिंग अरे चला तिकडे जाऊ एक मिनिट झालं का फोटो ओ शिंदी तुझ्या पॅरेंट्सचा मेसेज आहे दे वॉन्ट टू सी यू लाईव्ह आहे तू बघ तू नाही बघू शकत त्यांना तू आय कर वेव कर शो युअर डिग्री थँक्यू तुम्हाला रोब्स मध्ये बघायचंय त्यांना थोडं घ्या की आता बघून घ्या रोब्स मध्ये बघायचंय रोब्स दिले नाही का कंप्लेंट आहे त्यांची माझे पेरेंट्स लाईव्ह आहेत का हो मग बहीण आहे बहीण कमेंट करा कमेंट करा कॉन्ग्रॅच्युलेशन पब्लिक थँक्यू थँक्यू अरे टोपी पण घालते बॉवरला बरोबर येतो हाय मला मॅनेज करायलाच एक जण लागण्याचं रोब मध्ये मागायचंय घरच्यांना बघून घ्या थँक्यू थँक्यू मला थँक्यू बोलतो थँक्यू फॉर स्ट्रीमिंग संस्कृती दीदी युअर मम्मी इज व्हेरी लकी अँड प्राऊड ऑफ यू थँक्यू संस्कृती अंकित योर पापा वॉन्ट्स टू सी यू फायनली सूरज दादा बघायचंय तुम्हाला दाखवतोय आता बोला काहीतरी फोटो पाठवतो तू टेन्शन नको घेऊ हा फोटो पाठवणार आहे सूरज दादा टेन्शन नका घेऊ म्हणे ती तिकडे घ्या ना त्याच्या समोर ते थोडं त्याच्या समोर दिसेल भारी ओके सर गायकवाड सर आय विल कन्वे युअर मेसेज हा संकल्प दादा तुम्हाला मेसेज कॉंग्रॅच्युलेशन फ्रॉम चेतन गायकवाड थँक्यू सो मच डॅडी सगळ्यांचं सपोर्ट हा बोलली दीदी कॉंग्रॅच्युलेशन टू यू फ्रॉम मंगल शहाणे बोला बोला सगळ्यांचं थँक्यू सगळ्यांच्या सपोर्टमुळे आज आम्ही इथं आम्ही डॉक्टर्स झालेलो आहे आज आम्ही आपलं आमचं स्वप्न तुमचं स्वप्न पेरेंट्स सगळ्यांचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे आज आता इथून पुढच्या वाटचालीसाठी तुमचा आशीर्वाद असू द्या आमच्या सर्वांबरोबर हेच दोन शब्द आहेत आफ्ताब दादा पुढे गेलाय फोटो काढण्यासाठी तो इथे नाहीये इकडे सूरज दादा फोटो काढतो बघ सगळे हे काय कॉंग्रॅच्युलेशन काय कोणाकडे काय ना
प्रद्युम्न दाल कमेंट कर दो संस्कृत शेयर एक्सपीरियंस आफ्ताब दादा नाही इथे फोटो काढायला गेलाय तिकडे जाऊन मी करतो गावकरी तुम्ही सगळ्यांना धन्यवाद त्यांच्या आशीर्वादामुळे आम्ही सगळे पास झालोय स्पेशल थँक्स टू ऑल पॅरेंट्स स्पेशल थँक्स टू ऑल पॅरेंट्स फॉर सपोर्टिंग अस बापूच सम लवकरच भेटू 15 दिवसांमध्ये एअरपोर्ट वर येतो डिग्री घेऊन काढ काढ थँक्यू माकोने काका ऋषिकेश हाय कर काका बघताय हो बघताय की कमेंट टाकले काकांनी हो हळू हळू इन दिस किब्रसी ब्राता तुला बुमरांग काढायचा ना आपण काढणार आहोत यांचं कोण येण्याचं आधी काढून दे एकट्याच नाही काढायचं एकट्याच काय मजा आहे बुमरांग काढू ना चार जण आहेत थँक्यू रेश्मा दीदी मोबाईल दिला ना तुला तुझा मोबाईल दिला ना मी आता त्याला फोन करा इकडे बोलवत त्याच्या पॅरेंटचे खूप मेसेजेस विनय ते तिकडे गेले दिस इज द ओल्ड कॅथेड्रल जिथे आत्ता डिग्री सेरेमनी झाला इमॅन्युअल कांत बाल्टिक फेडरल युनिव्हर्सिटीचं म्हणजे इमॅन्युअल कांतचं कॅथेड्रल हे ही इमॅन्युअल कांची टोंब आहे ज्याला आपण कबर म्हणतो कॉंग्रेच्युलेशन डॉक्टर आबोली फ्रॉम स्वाती आदने थँक्यू सगळ्यांना येऊन परत चलो तिकडे स्टेजवर जायचंय तुम्हाला परत नाही जायचंय तिकडे जमलेत सगळे नावं दिलेत त्यांनी शुअर हो आफ्ताब दा विनय दा तिथे गेले नावं दिलेत त्यांनी अबोली मौशी कॉंग्रॅच्युलेशन डॉक्टर अबोली मौशी फ्रॉम पूजा सॉरी दिव्या इथे पूजा दिलंय ना कोण कोण ते गेले तिकडे गेले ते अरे चला जाऊ तिकडे ऑन डिमांड नाही खूप मेसेजेस आहेत बघायला पायल पवार थँक्यू सो मच फॉर वन हु इज हँडलिंग द कॅमेरा सो गुड इट्स मी जस्ट फॉर कॅमेरामॅन आपण बघूया आता कोण आहे हा आहे पुष्कर दाने आमचा मित्र त्याच्यामुळे आज आपण सगळ्यांना आपण बघितलं कॉन्व्होकेशनचा हा प्रोग्राम आपण सगळ्यांनी एन्जॉय केलेला आहे डॉक्टर पुष्कर दाने थँक्यू सो मच पुष्कर थँक्यू
शमिका शमिका ते शमिका ते तिकडे तिकडे जातो आम्ही आता कुशल दादा पण तिकडे दुसरीकडे अजून एक सेरेमनी आहे अजून हो अजून एक सेरेमनी आहे फोटोज काढण्यासाठी तिकडे जाणार आहे आम्ही आता सगळे सो तिकडे जाऊन परत एकदा तुम्हाला सगळ्यांची भेट घालवते हा रोप घातला नाही का अजून परत मेसेज ठीक आहे ठीक आहे घ्या तुमच्या पत्रवाळ्यावरून घ्या मग आमचं करतो थँक्यू मला थँक्यू सो मच तुमची बाई बाय बाय विनय विनय तिकडे फोटोशूट साठी गेलाय तिकडे जातोय आम्ही आता घ्या ना एक रेडी विक्री बरोबर घ्या ना काढून सगळे फोटो असं कोण आपले कोणता हा ते एंड घेऊन जायचं इथं ठेवून जायचं हो यांच्याकडे जायचं तेवढे रोप नाही जेवढ्या एक मिनिट जेवढ्यांचे आहे तेवढे करून घे ना एक उमारा दोन तीन जणांना मिळून ड्रॉप करताना रील्स बनवा प्रद्युम्नची डिमांड आहे हॅड ड्रॉप करताना रील काढा उडवताना रोज अवेलेबल नाही आहे त्याच्यासाठी थांबलोय डोळे उघड भांडा भांडा मी काय म्हणतो कोणाच्या तरी बॅगेत मी पॉवर बँक बघितलेली तुमच्या द्या लागेल 44 शक्यता पण माझी बॅग तुला दिलेली कुठे ठेवली हा ते सोमकडे आहे आणि ब्लेझर हा सोमकडे मला आता कळलं मेडल्स पण मिळतात म्हणून मला वाटलं की रेड डिग्री वाल्यांना मेडल्स म्हटलं फक्त सगळ्यांना चांगलंय काका ऋषिकेश फोटोग्राफी करतोय आज येस येस ग्रुप पिक्चर घेणार आहे बाकी सगळे स्प्रेड झाले तर सगळ्यांना एकत्र करून ग्रुप फोटो घेणार आहे त्यांच्यासोबत सूरज सूरज कोणाला हा हा हे इंटरनॅशनल स्टुडंट से हाय टू देअर पॅरेंट्स इंटरनॅशनल स्टुडंट आहे जे सगळ्यांसोबत आता येतो शी इज फ्रॉम ब्राझील यू फ्रॉम शी इज फ्रॉम ब्राझील गो ऑल ऑफ यू हे तुमचं आहे का कोण आहे बाचेराव हा आफताब दा तुम्हाला खूप तुमचे पॅरेंट्सचे मेसेज हा तुम्ही गायब होते दाखव माझ्या मामीला भेटली मामी डिग्री सूरज दादा आणि ते करायचंय ते करायचंय हे ते मग तीस दाल झाले पडते का आपण घालून घेऊ शकत तिकडे मिळाला एक रोप मिळाला आम्ही तिकडे रोप घालून घेऊ का तू पण घे घालून पुढच्या तुला 2 वर्ष आम्हाला 1 वर्ष होत विनय दादा तुमचे पप्पा किती वेळचे विचारते वेरीज विनय डॉक्टर विनयला बोलवा भेटली सुधीर चव्हाण कोण आहे सुधीर चव्हाण माझा मामाचा मुलगा आहे हा डॉक्टर विनयला बोलवा थँक्यू डिग्री भेटली मला फायनली डिग्री दाखव ओके
दिस इज आफ्टर द माझा एक ह्याच्यात येत आले चान्स नाही हे पावर भेटले रोज खूप सारे भेटले आहे तिकडे विचार एमपी जा इकडे मी घेतो पावर अरे दोघी गेल्यात पैसे नंदी बिबरा भाई अरे वेदांत कसा आहे वेदांत बिबरा भाई आपण पण आहे नीट नीट पावर नीट सगळं कोल देऊन घ्या हा ओ ते मागे करा पवन दादा बॅक करा किती थांब येतो तिकडे हा मनोगत वेदांत बघतो वेदांत वाणी थँक्यू थँक्यू दिस इज गौरव सावनी तू पण मध्ये जा तू व्हाईट आहे ना मध्ये जा अरे सगळे झाले इकडे इकडे सर इकडे इकडे सर क्वेश्चन कुठे किती काहीतरी करा एवढं फॉर्मल आवाज व्हिडिओ थोडी नको नको काढा फक्त अरे तिकडे लक्ष रोप बघ ना राव आता बॅग घेतली हा काय करू चेक करून घ्या लाईव्ह वाल्याने स्क्रीनशॉट घ्या कमेंट्स वाचा आता आफताब दा आफताब भाई आफताब भाई आपको रिक्वेस्ट है कुशल दादा तुम्हाला रिक्वेस्ट बघायचे तुम्हाला बघायचे मनोगत सांगा आवाज जातोय खूप खुश आहे पॅरेंट्समुळे झालेले आहे सगळ्या पॅरेंट्सला खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन आमच्यापेक्षा तुमचं जास्त कॉंग्रॅच्युलेशन कारण तुमच्यामुळे हे झालेलं आहे शक्य थँक्यू एक आफ्ताबदा आपकी मम्मी बोला रही थी थैंक यू सो मच फॉर एवरीथिंग शुक्रिया डिप्लोमा मिल गया अभी फाइनली 6 साल खत्म हो गए एक महीने में घर पे आता हूँ पार्टी करते हैं आफ्ताब भाई ओपी लग रहे हैं
अंकिता दीदी अंकिता दीदी हाय हो योर मम्मी वांट्स टू सी यू हाय आई थैंक यू सो मच फॉर दिस हेलो गाइस थैंक यू फॉर ऑल योर लव एंड अप्रिशिएशन फाइनली वी हैव गॉट इन दिस आणि खूप छान वाटतंय मनापासून छान वाटतंय हा बोले तू काढून घे ना मला ते पाहिजे अरे फोटो काढून घे ना मी देतो परत तुला दोन बसेल मला हा गावकरी दोनच गावकरी सोबत तिसरा गावकरी थँक्यू तुमच्या सगळ्यांमुळे आम्ही आज चला सिंगल हा ना ओशन दीदी कोण येत आहे थांबी देतो बरं दोन मिनिट थांब त्या बाजूने चांगले येतील मला असं काढून सेंटर इकडे ना सिनियर तुमच्यासाठी डान्स ठेवलाय ते बघायला जावा म्हणे तिकडे कमेंट्स मध्ये प्रभू प्रभू दादा इज नॉट हियर प्रभू दादा तिकडे फोटो शूटला गेले तिकडे जातोय आम्ही एक पाच मिनिट फक्त नाही नाही काही नाही काही नाही सेंटरला ओबर ए मला पण एक काढायचं आहे असं पोस्ट करायला प्लीज प्लीज हे पकड ना संड दीदी लव पकड ना मला एक फोटो काढायचा झाला की ना लवकर अरे टोप्याला उकर उडव तिकडे पण जाय शमिका शमिका देईन ते तिकडे फोटो शूटला गेलेत एक पाच मिनिट पॉवर बँक बघायला लागेल बरं का हा योगिता वंशिका पारकर कॉंग्रेट्स टू योगा एंड एव्हरीवन थँक्यू थँक्यू चला की बोलो बाकी तुम्ही रोम वरती पकडा फक्त डिग्री तर माझ्याकडे पकडतो रोम मध्ये पाय अडकेल प्रभू दादा इज अट फोटोशूट विल गो देर इन 5 मिनिट्स चालता नाही येते त्यांना रोप मुळे या पटकन रोप जड आहे श्रेया दीदी इज ऑल्सो इन फोटोशूट विल गो देर विद इन 5 मिनिट्स हे वारी लोकेशन आहे कॉलेजचा पण लास्ट खूप चेहरे असे की आम्ही लास्ट टाइम त्यामुळे इमोशनल पण परत एकदा सर्वांना थँक्यू सगळ्यांनी आशीर्वाद वगैरे दिला थँक्यू सो मच मम्मा पप्पा आज मी इथे आणि डिग्री आहे माझ्याकडे थँक्यू लॉट्स ऑफ लव माझ्या फॅमिलीला अश्विनी जाधव हाय बोलतो थँक्स हाय सुमित अरे कोणीतरी असेल
ते कोणाच्या आयडी वर तुमच्या करून फक्त प्रद्युम्न आहे सगळं सोडून चला चला.